कन्नड तालुक्यातील जेहूर निपाणीसह परिसरामध्ये 9 एप्रिल रोजी जोरदार वारा आणि गारांचा पाऊस पडल्याने कांदा, उन्हाळी बाजरी, गहू, ज्वारी, कांदा बियाणे यासह विविध पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, तर अनेक घरांचे पत्रे उडाल्याने नागरिकांचंही नुकसान झालंय. नुकसान भरपाई देण्याची मागणी आता शेतकरी आणि नागरिक करत आहेत. सद्यस्थितीमध्ये काही शेतकऱ्यांच्या वतीनं कांदा काढणे सुरू आहे, तर काही कांदा हा शेतातच आहे. या अवकाळी पावसामुळे कांद्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले, तर जेहूर निपाणी शिवारामध्ये जोरदार वारा सुटल्याने शेतातील घरावरील पत्रे उडाल्याने आणि घरांच्या भिंती पडल्याने नुकसान झालंय, तर भिंतीचा आडोसा घेतल्याने संदीप मुरलीधर पवार या शेतकऱ्याचा जीव या वादळातून वाचला, तर शंकर पवार यांच्या राहत्या घरावरील सर्व पत्रे उडाल्याने घरातील संपूर्ण कापूस भिजला, त्यामुळे अतोनात नुकसान झालंय. तसेच सरपंच बाळासाहेब खैरनार यांच्या शेतामध्ये अनेक झाडे पडले आहे आणि कांदा पिकाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील जेहूर गावात काल सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान अचानक आलेल्या अवकाळी पावसात गारपिटीमुळे मोठे नुकसान झाले. त्यामध्ये कांदा, बाजरी, हरभरा, ज्वारी आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून यामध्ये वादळी वाऱ्यासह सुसाट जोरदार वारा असल्याने जेहूर येथील शेतकरी संदीप मुरलीधर पवार हे शेतामध्ये राहत असलेले घरावरील पत्रे पूर्णपणे उडाल्यामुळे त्यांचा संसार उघड्यावर पडला आहे. याबाबत आपण त्यांच्याशी MCN न्यूज चॅनलनुसार आपण त्यांच्याशी खास बातचीत करूया. वादळी चक्रवादळामुळं आमच्या घराचं खूप नुकसान झालं, त्याच्यामुळं आम्ही आमचा परिवार पूर्ण रस्त्यावर आला आहे साहेब. कोणीतरी आम्हाला मदत द्या, काय करावं सुचायला मार्ग नाही. पत्रा सगळे सर घरावरचे सर्व पत्रे उडून गेले. हां, तरी आम्हाला राहण्यासाठी काहीतरी घरकुलाची मदत द्यावी एवढी विनंती. जेहूर निपाणी औराळा या शिवारातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून शासनाने लवकरात लवकर झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी करत आहेत. आम्ही पत्र ईमेल वगैरे पाठवून दिलं, त्यांना सर्व अधिकाऱ्यांना कळून दिलं आणि आता स्वतः बाय हँड मी कमिशनर साहेब कलेक्टर साहेबाच्याकडे देणार आहे आणि दोन उद्या परवा मी मंत्रालयात जाऊन त्यांना बाय हँड त्यांच्या हातामध्ये देणार आहे, इन्वर्ट करणार आहे, पोच घेणार आहे आणि शेतकऱ्यांना कसा लाभ मिळता येईल, जास्तीत जास्त कसा येईल त्याच्याकरता आपण पूर्ण 100% प्रयत्न करणार आहे. कन्नड तालुक्याचे शिवसेनेचे आमदार उदयसिंग राजपूत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, माजी उपसभापती गीताराम पवार, सरपंच बाळासाहेब खैरनार, तालुका प्रमुख संजय मोटे, उपविभागीय अधिकारी जनार्दन विधाते, कन्नडचे तहसीलदार संजय वारकड यांनी झालेल्या नुकसानीची पाहणी केली आहे आणि नुकसानीचे अहवाल वरिष्ठांना पाठवून लवकरच पंचनामे करण्यासाठी महसूल विभागामार्फत टीम नेमणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. हा संपूर्ण संभाजीनगर जिल्हा कांदा पीक विम्यामध्ये अंतर्भाव करावा ही आमची मागणी आहे आणि कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, बीजवेचं नुकसान झालंय, ते एकरी 1 लाख रुपये मदत द्यावी, कारण एका एकरमध्ये 2.5 ते 3 लाख रुपयाचा कांदा होत असतो आणि बीज उपतातून हे बीजाचं तर 3 लाखापर्यंत उत्पन्न होतं, म्हणून शासनाने सरसकट एकरी 1 लाख रुपये मदत द्यावी आणि कांदा या पिकाचा पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये पूर्ण संभाजीनगर जिल्ह्याचा समावेश करावा, म्हणजे प्रत्येक वर्षी जेव्हा असे नुकसान होतं शेतकऱ्यांना ती मदत मिळेल. कांदा पीक असेल, मका असेल, लेट सोन गहू असेल, या पिकांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं दिसून येत आहे. त्या अनुषंगानं सन्माननीय आमदार साहेब, पदाधिकारी, सर्व तालुकास्तरीय क्षेत्रीय कर्मचारी हे इथं उपस्थित झालेले आहेत आणि शेतांच्या पाहणी करत आहेत. ही पाहणी करत असताना असं दिसून येत आहे की गारपिटीमुळे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि कांदा बीजोत्पादन आहे, तसेच कांदा खाण्याचा कांद्याचं जे पीक आहे ते पण या गावामध्ये मोठ्या प्रमाणात घेतलेलं आहे. सद्यस्थितीमध्ये आम्ही जेहूर इथे सर्व शेतकऱ्यांसोबत माननीय आमदार साहेबांसोबत उपस्थित आहोत. शासनाचे जे काही नैसर्गिक आपत्तीचे निकष आहेत SDRF NDRFचे, त्यानुसार तात्काळ त्रिस्तरीय जे क्षेत्रीय कर्मचारी आहेत तलाठी, कृषी, ग्रामसेवक यांच्यामार्फत पाहणी करण्यात येईल. शासनाला प्राथमिक रिपोर्ट पाठवण्यात आलेला आहे, अंतिम रिपोर्ट पण तात्काळ सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करून शासनास पाठवण्यात येईल. बाधित असलेला एकही शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही यासाठी आम्ही काळजी घेऊ. शासन प्रशासन याबाबतीमध्ये अतिशय संवेदनशील आहे एवढंच या प्रसंगी सांगू शकतो. सोमनाथ पवार, MCN न्यूज, कन्नड.